दिस इज लायका. आजकाल मार्केटमध्ये मिळणाऱ्या रेंज फाइंडर्सचा बाप कोण आहे माहितीये? 1954 मध्ये आलेला हा कॅमेरा ज्याने इतिहास बदलला तो म्हणजे लायका M3. हा जगातला पहिला कॅमेरा होता ज्याला लेन्सला बायनेट माउंट आला होता आणि ट्रू रेंज फाइंडर कॅमेरा होता. आजकालचे नवीन कॅमेरे रेंज फाइंडर हे फक्त नाव वापरतात, पण लायका ची एम सिरीज ही म्हणजे खराखुरा रेंज फाइंडरचा अनुभव देणारी आहे. लायका M3 ची अजून एक खास ओळख म्हणजे याचा एक्सेप्शनली सायलेंट शटर. आजही डॉक्युमेंटरी फोटोग्राफर्स, स्ट्रीट फोटोग्राफर्सचा फेवरेट कॅमेरा लायका M सिरीजच आहे. म्हणूनच 70 वर्षानंतरही लायका M3 अजूनही खूप साऱ्या फोटोग्राफर्सचा फेवरेट कॅमेरा आहे. लायका M3 म्हणजे फक्त एक कॅमेराच नाहीये,